सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत। आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाईफटाईम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। वेंगुर्ला तालुक्यातील चिरेखण ते घोडेमुख मंदिरपर्यंत जाणाऱ्या रस्त्याची दुरावस्था गेली 3 ते 4 वर्षे झाले। या ठिकाणी खड्ड्यांमुळे अनेक अपघातही झाले आहेत। त्यामुळे प्रशासनाकडे वारंवार पाठपुरावा करून सुद्धा याबाबत कोणतीही कारवाई न झाल्यानं पेंडूर येथील शेतकऱ्यांनी एकत्रित चिरेखण ते घोडेमुख मंदिरपर्यंत संपूर्ण रस्त्यावरती असणारे खड्डे स्वखर्चाने बुजवले आहेत। त्यामुळे आता तरी प्रशासनाला जाग येईल का असा सवाल ग्रामस्थांनी केला आहे। वेंगुर्ला येथील मातोंड व पेंडूर गावांना जोडणारा जो चिरेखण ते घोडेमुख मंदिर ह्या रस्त्याची गेली अनेक वर्ष खड्डे पडून दुरावस्था झाली होती। शासनाकडे वारंवार पाठपुरावा करून सुद्धा याबाबत कोणतीही कारवाई झाली नसल्याने व गणेश चतुर्थीचा सण जवळ आल्याने ग्रामस्थांनी एकत्र त्या रस्त्यावरील संपूर्ण खड्डे रोलरच्या सहाय्यानं स्वखर्चाने बुजवले आहेत। त्यामुळे प्रशासनाने याबाबत पंतप्रधान ग्रामसडक योजनेतून हा रस्ता तातडीने घ्यावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे। मी आत्ता आहे घोडेमुख रस्त्यावरती वेंगुर्ला तालुक्यातील मातोंड आणि पेंडूर या गावांना जोडणारा हा मुख्य रस्ता आहे आणि घोडेमुख जे देवस्थान आहे त्याकडे मातोंडवरून किंवा तळवडे या ठिकाणून हा रस्ता जातो आणि या रस्त्यावरून अनेक युवक असतील किंवा अनेक कामानिमित्त जाणारे नागरिक असतील हे या रस्त्यावरून दररोज प्रवास करत असतात आणि जवळजवळ हजारो गाड्या या रस्त्यावरून दररोज जात असतात। आणि माझ्या मागे जर तुम्ही पाहताय तर या ठिकाणी रस्त्याची जी अवस्था आहे ती म्हणजे आत्ता रस्ता हा हे स्थानिक ग्रामस्थांनी बुजवलेला आहे, मात्र या ठिकाणी ह्या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले होते आणि वाहन चालक जे आहेत त्यांना मोठा त्रास सहन करावा लागत होता। डेलीचे जाणारे या रस्त्यावरून दररोज जाणारे युवक असतील किंवा कामानिमित्त जाणारे नागरिक असतील किंवा या ठिकाणचे स्थानिक नागरिक असतील यांना मोठा त्रास या रस्त्याचा सहन करावा लागत होता। संपूर्ण जे ग्रामस्थ या ठिकाणचे आहेत ते एकत्र आलेले आहेत। आपल्यासोबत ग्रामस्थ आहेत या ठिकाणचे सामाजिक कार्यकर्ते संतोष गावडे हे आपल्यासोबत आहेत, पेंडूर गावचे माजी सरपंच, आणि त्यांनी स्वखर्चातून सर्व ग्रामस्थांनी स्वखर्चातून एकत्र येत हा रस्ता बुजवलेला आहे। आम्ही बघतोय संपूर्ण जे चिरेखण आहे आणि जी घोडेमुख देवस्थान आहे याकडे जाणारा हा मुख्य रस्ता आहे। या रस्त्यावरून अनेक युवक असतील किंवा अनेक स्थानिक नागरिक असतील यांची वाहतूक सुरू असते। त्याचप्रमाणे घोडेमुख जत्रोत्सवा दिवशी सुद्धा मोठी वर्दळ असते, पण मात्र गेले अनेक वर्ष पाहतोय हा रस्ता असाच खड्डेमय झालेला होता आणि तुम्ही तो आता स्वखर्चाने बुजवलेला आहे, काय सांगाल? हा रस्ता 1999 मध्ये पंतप्रधान ग्रामसडक योजनेतून वेंगुर्ला तालुक्यातील पहिला रस्ता हा प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेतून झालेला होता। त्यानंतर या रस्त्याला त्यांचा जो लायबिलिटी पिरियड होता हा जवळपास 10 वर्षाचा होता, तरी पण एक वेळा त्याच्यावर कार्पेट करण्यात आलं, पण त्यानंतर गेली 5 ते 6 वर्ष या रस्त्याची जी दुरावस्था झालेली आहे आणि पेंडूर गावासाठीला हा मुख्य रस्ता आहे आणि या रस्त्याने खूप मोठी वर्दळ असते, कारण गोव्यावर जाणारे सर्व मुलं किंवा इतर जे कामगार वर्ग जो आहे तो या रस्त्याने खूप मोठी वाहतूक असतानासुद्धा शासनाचं लक्ष वेधूनसुद्धा आजपर्यंत गेली 6 वर्षे या रस्त्याकडे पूर्णपणे दुरावस्था झालेल्या रस्त्याला कोणीही वाली नाही। मागच्या जे काही ग्रामपंचायत असू दे किंवा इतर काही सत्तास्थाने असू दे त्यांनी दुर्लक्ष केल्यामुळे या रस्त्याची अशी दयनीय अवस्था झाली। त्यामुळे आम्ही गावातील सर्व तरुण मंडळ किंवा इतर सामाजिक कार्यात काम करणारे सगळ्यांनी स्वतःच्या खर्चातून हा रस्ता दुरुस्त करण्याचे ठरवले आणि आज आम्ही या ठिकाणी सगळे पेंडूर गावातील ग्रामस्थ एकत्र येऊन आम्ही हा रस्ता आज रोलरच्या सहाय्याने किंवा खडी घालून आम्ही बुजवतो। सन्माननीय पालकमंत्री साहेबांकडे सुद्धा गेल्या वर्षी मी या रस्त्यासंदर्भात निवेदन दिलेलं होतं, परंतु अजूनपर्यंत त्या कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही। मध्यंतरीच्या काळामध्ये मला अशा प्रकारचाच डाऊट आला की हा रस्ता ज्यावेळी 1999 मध्ये या रस्त्याला VR नंबर पडला आणि तो VR नंबर 115 नंबर त्याचा VR नंबर आहे वेंगुर्ला तालुक्यातील, तरीसुद्धा असून
मला वाटतं चुकीच्या VR नंबर वापरून एक दुसऱ्या रस्त्याला किंवा इतर कुठे निधी खर्च केला अशा प्रकारची म्हणजे संबंधित PWDच्या अधिकाऱ्यांकडनं मला अशा प्रकारची माहिती मिळाली की तुमचा हा रस्ता 115 नंबर नाही आहे, परंतु मुळात 1999मध्ये हा PM जसवाईमधून झालेला रस्ता हा ह्या रस्त्याला 115 नंबर आहे आणि त्यावेळी फक्त 2च रस्ते हे VR नंबरला होते. पेंडूरमध्ये 114 नंबर चिरेखंड ते नावेली आणि 115 नंबर मातोंड चिरेखंड ते घोडेमुख. आणि या ठिकाणी प्रसिद्ध देवस्थान घोडेमुख देवस्थान आहे. या देवस्थानासाठी लाखो भाविक या ठिकाणी भेट देत असतात आणि पर्यटनाच्या दृष्टीनेच वेंगुर्ला तालुक्यातील हे महत्त्वाचं एक पर्यटन स्थळ असूनसुद्धा या रस्त्याची आज दुरावस्था जर बघितली तर आमचं असं मत आहे की आता तरी शासनाने जागा होऊन या रस्त्याकडे लक्ष द्यावं आणि तातडीने हा रस्ता पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करावे. कुठेतरी शासन या रस्त्याबाबत उदासीन दिसतंय किंवा शासनाने याकडे लक्षच दिलं नाही किंवा गलथान कारभार जो आहे प्रशासनाचा तो या ठिकाणी निदर्शनास येतोय. जे लोकप्रतिनिधी आहेत, आमदार असतील, पालकमंत्री असतील, तर त्यांनी लक्ष दिलेलं या रस्त्याकडे दिसत नाही. त्याचप्रमाणे जे या मुख्य रस्त्यावर जे नदीवरचं पूल आहे ते सुद्धा त्याची तर अत्यंत दुरवस्था झालेली आहे. काय सांगाल? मुळात आधी हे पूल जे होतं ते पूर्वी या गावात यायला हा रस्ताच नव्हता आणि 1997च्या आसपास लघुपाट बंधारे विभागाकडून हा ब्रिज कम बंधाऱ्याच्या स्वरूपात हे पूल झालेलं होतं, परंतु अतिशय त्यांच्या निकषाप्रमाणे ते अतिशय अरुंद पूल म्हणजे 3 मीटर रुंदीचं पूल असल्यामुळे आणि त्याच्यानंतर हा रस्ता PM जसवाईमधून झालेला होता. मग त्याच्यामुळे काय झालं ते लघुपाट बंधारे विभागाकडे सुद्धा आम्ही बऱ्याच वेळा या ठिकाणी त्यांना लक्ष वेधला, परंतु म्हणजे कुठलेही अधिकारी याच्याकडे म्हणजे जातीनिशी बघत नाही आहे. PM जसवाईचं ऑफिस असू दे, PWDकडनं असू दे किंवा इतर सार्वजनिक बांधकाम विभागाकडनं असू दे, आम्ही बरेच प्रयत्न केले, परंतु आजपर्यंत त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं काय निधी खर्च झालेला नाही किंवा जो आता रस्ता हा दुरुस्त केलेला आहे ही तात्पुरत्या स्वरूपाची डागडुजी आहे. गणपतीचा उत्सव जवळ येत असल्यामुळे आणि लोकांची एकंदरीत या रस्त्यावर गेल्या 1-2-4 महिन्यामध्ये 7 बाई माणसं म्हणजे बाईकवरनं पडलेली आहेत, त्यांना खूप मोठी इजा झालेली आहे. तर आमची शासनाकडे एवढीच मागणी असेल काय तर पंतप्रधान ग्राम सडक योजनेतून हा रस्ता तातडीने घ्यावा अशी पालकमंत्री महोदयांकडे आमची विनंती राहील आणि तसंच PWD कडनं सुद्धा ज्या प्रकारे ह्या रस्त्याचा सर्वे झाला तो ब्रिज सकट रस्ता पूर्ण व्हावा अशी आमच्या सर्व ग्रामस्थांची याच्याद्वारे मागणी आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.